मित्रांनो नमस्कार. मी तुमचा मित्र रवी कुंभार आज एक वेगळी रचना घेऊन तुमच्यापुढे येतो आहे. कारण झालं असं की आज काही कामानिमित्त मला थोडंसं मुंबईला जावं लागलं आणि तुम्हाला माहिती आहे की पुणे मुंबई प्रवास म्हटलं की आपल्याला लोणावळा, खंडाळा, कर्जत या मार्गे जावं लागतं. पावसाळ्याचा ऋतू चालूच आहे आणि तुम्ही पाठीमागं बघताय हे सुंदर असे ढग त्या डोंगरावरती सगळे आच्छादलेले आहेत आणि त्या प्रवासामध्ये मला जे काही सुचलं ते मी मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. ऑफकोर्स हे सगळं ढगांच्या विषयी, झाडांच्या विषयी, हिरवाईविषयी आहे. मला पूर्ण खात्री आहे तुम्हाला आवडेल. तर एन्जॉय करा. मी तुमच्याबरोबर हे सगळं शेअर करतो. मित्रांनो, वरकरणी जरी ही कविता एखादी निसर्ग कविता तुम्हाला वाटेल, पण शेवटाकडे जाताना ती थोडीशी अंतर्मुख करणारी सुद्धा होते. त्यामुळं माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की शेवटच्या काही ओळी आपण मुद्दाम लक्ष देऊन ऐकाव्यात. तर कवितेचं शीर्षक आहे सफेद भिंती. बघण्या निर्झर ओली झाडे, बघण्या निर्झर ओली झाडे, धुके डोंगरी पसरून गेले, खेळत बसले आनिक थोडे, अन घर परतीचे विसरून गेले, अन घर परतीचे विसरून गेले. ढग थेंबांचे आले धावून, ढग थेंबांचे आले धावून, शुभ्र दुलई थिजले पाऊन, बरसायाचे गेले राहून, खेळत बसले पोर होऊन, खेळत बसले पोर होऊन. उन्हाड वारा मग आला लहरत, उन्हाड वारा मग आला लहरत, वेली कळ्यांना खट्याळ ठरवत, धुक्यात रेशमी लपले पर्वत, धीर तयाला नव्हता धरवत, धीर तयाला नव्हता धरवत. धुक्यास त्या मग मी प्रश्नच केले, धुक्यास त्या मग मी प्रश्नच केले, येशील का तू माझ्या प्रांती, पटकन वेडे बोलून गेले, का बांधल्यास त्या सफेद भिंती, का बांधल्यास त्या सफेद भिंती.